पण मी शुद्धच बोलतोय बघा. माझी भाषा बघा, म्हणून पहिलेच भाषेत सांगितले, पहिल्या भारीत सांगितले. भाषा बघा, वाणी बघा, व्याकरण बघा, अलंकार, वटिका बघा ना. भाषेमध्ये समजतं, भाषेतून वक्तृत्वातून संस्कार कळतात माणसाचे. आवर्जून सांगतोय तुम्हाला, हा आवर्जून सांगतोय. आपली भाषा, आपलं चारित्र्य आहे ना, हे आपल्या बोलण्या चालण्यातून कळतं. हा माणूस काय लायकीचा आहे, काय किमतीचा आहे, हे आपल्या बोलण्या चालण्यातून आपण स्वतः समाजाला दाखवून देतो. माणसाची परीक्षा करायची जास्त गरज नाही, नजर पाहिजे म्हणून म्हणते. हा आणि बुवाने सुंदर गण गायला, गणाला कापत नाही अजिबात. बुवा म्हणतात हाय करून. मी म्हटलंय का चुकीचं नाही म्हटलं, म्हणजे लग्न वयात झालेलंच चांगलं असतं. कृष्णाला पण ते गळून कशात म्हणाल्या. आता बुवाचा नाही झाला त्याला काय माझा दोष नाहीये. तू कर ना तुझ्या पंचकोशीतली. तू सांगेल तुझ्या लग्नाला बँड माझ्या मी सांगेल तुझ्या विभागातली तरच आणि तू इकड तिकडची करशील नाही. यांना हिंमत आहे ना, आता उपट आहेस, सरपंच हो चालेल, पण विभागातली कर. आहे ना तुझी ताकद एवढी म्हणतोस ना, करून दाखव. म्हणून म्हणते बुवा लक्ष असू द्या काय म्हणायचं, गणाला मी कापणार नाही म्हणून म्हटलं हाय करून, तो घ्या करून. म्हातारं झालं म्हणतात, म्हातारे पण जातील करून. बुवा तुम्ही आता म्हातारं व्हायला लागलो. मी पहिल्या भाषेत पहिल्या भारीत सांगितलंय, बदात पडलेला बैल ठेवत नाही आपण वाड्या. ठेवता का हो? दात पडलेला बैल ठेवता वाड्या? त्याची बत्तीशी झालेली आहे आता बुवांची. माझ्यापेक्षा फार मोठे नाही ते, मीच त्यांच्यापेक्षा मोठा आहे वयाने, ज्ञानाने, बुद्धीने, अनुभवाने. आणि हे तुम्ही अनुभवायचं असेल म्हणून देऊन म्हणतात काय, जे गाणं ते शास्त्र, तुझं शास्त्र मला माहिती आहे हो बुवा. तुम्ही काय आज बारी नवीन नाही करताय, तुमचं शास्त्र मला माहिती आहे केवढासा तुमचा शास्त्र आहे. म्हणून मुद्दाम सांगतोय, वरी वरून काही सुंदर गवळण आहे. ध्यानी नमनी कुंजवनी राधे तू होतेस, राधे तू होतेस, राधे तू दिवानी. काय पुढे एक शब्द होता मी ऐकलं नाही, जरा एक घुमत होता ना त्याच्यामुळे शब्द नाही टाकायला आला. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, सुंदर साऊंड लागलेला आहे, फक्त माझी समाजाला माझे शब्द ऐकायला झाले माझी विनंती आहे बस. सुंदर साऊंड आहे, प्रश्नच नाही. ध्यानी नमनी कुंजवनी होतेस, राधे तू दिवानी. दारी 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 दा हा किशोर राबायचा, चेडूला दे हातानं दाबायचा. बघा माझी ज्ञानी मंडळी या ठिकाणी वारकरी संप्रदायातले लोक आहेत. फक्त एकनाथांची गवळण एक आहे अशी की राधेने चेंडू चोळीमध्ये लपवला, एवढी गवळण एकनाथांची एक आहे. नाही तर शास्त्रामध्ये कुठेच उल्लेख होता तो मला माहिती नाही, पण फक्त एकनाथांची एक गवळण आहे. शास्त्राचा अभ्यास असणारे लोक आहेत तिथं. एकनाथांची एक गवळण आहे, फक्त चेंडूने राधेने लपवलेला होता, एवढेच फक्त विषय. खेळायचा म्हणतो, खेळायचा राधा. आता वुमन्स टीम आलेली आहे, म्हणजे स्त्रियांची टीम आता ह्या 2-3 वर्षामध्ये आलेली आहे. पण त्याच्या अगोदर राधा काय क्रिकेट खेळत नव्हती देवाची. तुम्हाला आवर्जून सांगतोय, किंवा चेंडू खेळी देवाच्या भाषेत सांगतोय, आवर्जून सांगतोय. उत्तर कसं असतं बघा. आणि एक बुकवानी विषय गायलाय की लहानपणी लग्न होत नव्हती. तर तुम्ही इतिहास शिकलेले आहेत, तुम्ही आता हे मला म्हटले बुवा, असं पण म्हटले की मी सगळ्यात सावड शायर आहे, हे बुवानी स्वतः म्हटलेले आहे. आणि बुवा एकदा काय म्हटले मला, आता तुम्ही जवळची लोक आहेत म्हणून सांगतोय की मी गुरुजीला शिकवतो, एवढा मोठा आहे बुवा. म्हणजे त्याने ज्याला शिकवलं, ज्ञान दिलं, त्या गुरुजीला मी शिकवतो असे बुवा मला एकदा बोललेले आहे. हे त्यांच्या तोंडातले वाक्य आहे, असं बोलेल. म्हणजे एवढा मोठ्या शायराला मी काय बोलतो, एवढे जो माणूस गुरुजीला शिकवतो, ज्याने त्याला घडवला, त्याला जो शिकू शकतो, त्याला आपण काय शिकवणार हो? असल्या मूर्खासमोर आपण काय करायचं? आणि म्हणून बुवानी बुवांचं उत्तर मी जरूर देणार आहे. काय म्हणायचं बघा. अरे राब राब राबला, राब राब राबला, चेंडू ही दाबला. तो राब राब राबला, चेंडू ही दाबला. करून प्रेम पण तसा नाही वागला. म्हणून बुवाची जुई सोडून गेली, आता त्यांचा जुईशी नाही, आता त्यांचा रामकृष्ण हरी. म्हणून राब राब राबला, अव चेंडू ही दाबला. कारण सगळ्यांना माहिती आहे, सगळीकडे त्यांनी म्हणजे भांगडा घेऊन, सगळा ढोल ताशा घेऊन सगळीकडे पिटवत होते. आम्हाला वाटलं करतील करतील करतील, आता म्हणतील. म्हणून राब राब राबला, अव चेंडू ही
दाबला करून प्रेम तसा नाही वागला आव्हानात बेर जागायचा नाव ह्याच्या आईशी सांगायचा नाव माझं आईशी सांगायचा चेडू माझा रडून मागायचा म्हणून म्हणायचं आहे बुवा काय लक्षात घ्या आज तुम्हाला अभिनच बोलणार आहे तुम्ही किती मला अरे करा ए सची अरे सची काय सची असा केची तसा केची बुवाची उंची बघा खाली पेपर घ्यायला लागेल माझ्या कानाखाली केचायची आणि हा मला केची म्हणतो म्हणून असं बोलते का बुवा सगळ्यांनी ऐकलेलं आहे म्हणून म्हणायचं आहे काय लक्षात असू द्या गाण्याला सुरुवात करतोय श्री सुधाकर बाळकृष्ण कदम या ठिकाणी कार्यक्रमाचे यजमान आहेत या दादांच्या माध्यमातून सुधाकर दादांच्या माध्यमातून रोख रुपये 500 रुपयांचं भरघोस असं पारितोषिक सदालाल घराण्याचे गुरुवर्य भिकाजी बुवा दळवी यांचे शिष्य भानच करणार यांचं नावच आहे ठेवलेलं नाव त्याला मी काही एक वेळा बोललोय संडास बुवा हे गातात पण कसे असं म्हणून तर म्हणायचं आहे काय हो अरुणालयकाच्या कानाखाली विखेची सदा सामण्याला फुले ज्ञानाची वेची कोण वाटेस गेला तर त्याला विजेची या शक्ती तुऱ्याचा ते मनकर्मी आहे माझं नाव सचिन पराक्रम शूरवीरांचा इतिहास पाणी मी जागवला आहे तुमच्या सारख्या काही जणांना मी उतारा देऊन भागवला आहे याचा पायदाटा आज वारीला मी मागवला आहे माता सांभाळून राहा सणास बुवा तर हा सचिन बुवा आता रागवला आहे राग कुणाचा मनात मी कधी धरलाच नाही राग कुणाचा मनात मी कधी धरलाच नाही खरा रंग सामन्याला अजून मी भरलाच नाही प्रतिस्पर्धी माझा प्रतिस्पर्धी माझा आता ओळखलाच नाही आणि सचिन बुवा म्हणतात मला अरे जो या शक्ती तोऱ्यात अजून कधी हरलाच नाही आयुष्याची सेकंड इनिंग सुरू केले पण ज्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन मिळत जाईल त्या दिवशी रिकामा येणार नाही गळ्यात माळ घालून येईल आणि शक्ती तुला सोडून येईल असा सचिन बोल म्हणून मी सांगितले समाजासमोर सांगितलंय मी असा रिकाम्या हाताने येणार नाही अनेक जण राहतात पंढरीला रिकाम्या हाताने येतात पण मी ज्या दिवशी जाईल दर्शनाला त्या दिवशी रिकाम्या हाताने येणार नाही माळ घालेन आणि शक्ती तुला सोडून देईल हे माझे तुम्ही जोड घ्या म्हणून पहिलं गाणं म्हणायचं आहे काय म्हणायचं चलो अभी फोर नोड पर लगाएंगे अभी लगाएंगे हो गोरी है कलैया पहना तू तुझे हरी हरी चूड़िया अरे गोरी है कलैया पहना तू तुझे हरी हरी चूड़िया अपना बना ले मुझे बालमा
सोडवा पण उत्तर नाही दिलं आणि शक्तिधराचा नियम आहे आणि मी आवर्जून सांगतो पूर्वी लग्न लहानपणी पाळण्यातच व्हायची मुलांचा अभ्यास कमी आहे नंतर नंतर हळूहळू प्रथा ही बदलत चालली आणि मग सरकारने वय केलं मुलीचं 18 आणि मुलाचं 21 बुवा तुझं किती झालंय ते बघ तपास नाहीतर उद्या तुझा दाखला काढा येतो तुझ्या शाळेमध्ये मार्मिकच बोलणार टोका बरोबर लागतो जीवानी टोकाच लागणार आहे आणि म्हणून म्हटलंय 21 वय आहे आणि म्हणून सांगितलंय मग प्रश्न हा सोडवा आणि नियमच आहे शक्तिचोऱ्याचा की आधी मायेनं प्रश्न विचारायचे आणि शंकरानं त्याची उत्तर द्यायची तुम्हाला तुरेवाल्यांना प्रश्न विचारायचा अधिकार नाही आता मी सांगतो बोलायचं शहरी पाण्याचा हा खेळ दोन्ही बसलेले आहेत दोघे खेळायला कोणी पाहायला नव्हतं शंकर म्हणतो मी शिकलो पार्वती म्हणते मी शिकलो तो खेळ अजूनही चालत आलाय ते भांडण अजूनही मिटलेलं नाही तेच भांडण आहे आणि प्रश्न फक्त आधी मायेने विचारायचे आणि शंकरानं त्याचे उत्तर द्यायचे हा नियम आहे पण नंतर काळ बदलला म्हणून वय वर्ष 21 केले काळ बदलला मग तुरेवाले सुद्धा प्रश्न विचारला नाही खरा नियम हा आहे म्हणून म्हणायचं आहे मग प्रश्न हा सोडवा प्रश्न हा सोडवा कशाला वाढवा मला माझं गाव साठव बुवा म्हटले मग बुवाचं गाव मांडवा ना बुवाचं गाव काय आहे ना मग बुवा म्हणतात मी चावट माझं गाव साठव हे चावट माझं गाव साठव बुवाचं गाव काय मांडवा प्रश्न हा सोडवा अरे कशाला येताना मांडवा लागतो इकडं शिंगरी यायच्या अगोदर त्याला पुऱ्याच्या अगोदर मांडवा बुवा आहे ना तुमच्या गावाचं नाव आता मी जास्त बोलत नाही तर बुवाला लय राग येईल म्हणून चला आता बुवा किती गावं फिरले त्याच्यावर मी बोलत नाही म्हणून मग प्रश्न हा सोडवा कशाला आला तू आडवा प्रश्न हा सोडवा अरे कशाला आला तू आडवा पण जमेल का तुला हे सांग गाढवा प्रश्न हा सोडवा पिक्चर सर्वांनी पाहिलाय मी ऐनवला किंगी जाणारा भुवा नाही भुवासाठी मी 2 इंजेक्शन सांगले आणले होते पण आज नाही बोलत त्या गोष्टी मला विषय कसा लागतो पैशाची साधी सोपी तांबा पिकल्याची आणि झोपडी बांधेल त्याच्याशीच माझी राज्यकन्या लग्न करेल मग तो नवरा तो मुलगा जरी गाढव जरी असला तरी त्याच्याशी माझी मुलगी लग्न करेल असा पण होता सगळा कुमार तुम्ही सगळ्यांनी पाहिलेला आहे पिक्चर सुद्धा आलेला आहे विजय गावकर
काही जमेल का तुला हे सारे गाढवा शिवा सोडवा कशाला वाढवा जमेल का तुला हे सारे गाढवा अजून थोडं काम तुझं राहिलंय बाकी जर जमलंच नाही तर म्हणतो फासावर चढवा अरे गाढवा ए गाढवा अरे जर हा पैजेचा वेळा तो जिंकला नाहीस तर राजा मला फासावर चढवे मला जमलंच नाही तर तुझ्या म्हणतो फासावर चढवा पण जमेल का तुला हे सांग गाढवा आणि मी आवर्जून सांगतोय कितीही तुरीवाल्यांनी पाहिलेले आहेत हे फक्त सांगतात तू बाई आहेस पण बोलताना पुरुष म्हणूनच बोलला दुसरे बघा मला आवर्जून कैक लोकांना कैक कार्यक्रम केले असे भरपूर पब्लिक पाहिली मी पण मला दुसऱ्यावर बोलताना हे पुरुष म्हणून बोलतो बघा ना आज मला सांगतात फेटा घालून नको बाई आहेस राधा आहेस तू असं आहेस तसं आहेस पण दुसऱ्या बाई बुवा मला पुरुष म्हणूनच बोलणार हिंमत असेल तर बुवा बोलायचं हाच आपला सामना आहे आणि म्हणून मुकडे फक्त ऐकवतो जास्त वेळ नाही लोक कंटाळायला लागली सकाळी गुरं सोडायचे कॉलेजला जाणारे पोरं आहेत आणि म्हणून मुकडे फक्त ऐकवतो तुम्हाला गाढव ऐकलं म्हणून तुका म्हणे येते पैसे नातीचे रागा पाण्याचे काम नाही कुणाचंही काम नाही बुवा शायरी नाही खाई जाती है ना शायरी नहीं खाई जाती बोंबी लोक सामने एक शेर आहे का काय म्हणायचं आहे ते की कमजोर हवा के गुब्बारे चंद सांसों से भूल जाते हैं कमजोर हवा के गुब्बारे चंद सांसों से भूल जाते हैं और जो महफिल में आते हैं तो अपनी औकात भूल जाते हैं आम्ही समाजासमोर मानद्या मी अनेक कार्यक्रम केलेले आहेत अशी जण होते आणि तुमच्याच विभागातील एक चांगले कलाकार आहेत संतोषदा आज कार्यक्रमाला येणार होते पण निश्चितपणे नाही आले संतोषदांना सांगितलं होतं एक वस्त्रा बॅगीच्या डुलकीच्या बॅगेतनं टाकून घेऊन या मला बाईने चॅलेंज केलं म्हणजे तुम्ही बाई आहात अशीच दाढी याच्यापेक्षा मोठी होती दाढी आणि ती दाढी काढली मी दुसऱ्या बारी आणि लुगडं 10 वारी लुगडं नेसून गेलो बाईला म्हणतो तो तर मोठी मी आहे पुरुष आहेच कशाला येते बाई हरली बाई एवढी आकरी करणारा शाहीर आहे पण मी मर्द आहे मला 2 वर्षाचा मुलगा आहे आणि आता 8 दिवसांची मुलगी आहे म्हणजे मी मर्द आहे हे मी सिद्ध केलंय समाजासमोर अनेक लोकांनी हा इजडा आहे हा बाई साड्या नेसतो बुवांच्या बरोबर पण केलाय काही एकदा असं म्हटलेलं आहे पण मी मर्द आहे मी समाजासमोर सिद्ध केलंय 2 वर्षाचा मुलगा आहे मला आणि 8 दिवसांची मुलगी आहे कार्यक्रमांमुळे तिच्या 5वीला सुद्धा जाऊ शकलो नाही मी हे सिद्ध केलंय समाजासमोर तुम्ही सिद्ध कराल तेव्हा आम्ही मागू आणि मी सांगितलं आवाजून म्हणून पुढचं गाढव झाला मी ना पुरुषवाचकच बोलणार गाढव झाला नाही म्हणायचं आहे कुत्रा ऐकवतोय कुत्रा एक गाढव तुम्ही ऐकला आता कुत्रा ऐका काय म्हणायचं बघा गाढवांना सजवून तरी होईल का त्याचा श्याम कर्ण घोडा गाढवांना सजवून तरी होईल का त्याचा श्याम कर्ण घोडा आणि कितीही नटवलं तरी सुंदर दिसेल का त्या म्हशीचा रेडा हिजड्याला कधी पुत्र झाला त्याचा खाल्ला एका कुणी पेडा हिजड्याला कधी पुत्र झाला त्याचा खाल्ला एका कुणी पेडा आणि गाड्या मूर्खा समोर जाईल किती ओ काय त्या कळणार मुळा
हॉटेलचा वेटर. म्हणून म्हणायचंय काय विषय का दुसरा. गेले सांगून गुणी जन, गेले सांगून गुणी जन, पायी असावी पायाची वाट. गेले सांगून गुणी जन, ती पायी असावी पायाची वाट. कुत्र्याला मार गेला देवीच खातोय. महाभारताचं युद्ध संपून 5 पांडव अश्वमेधाची शिडी करून स्वर्गात निघालेले आहेत. महाभारताचं युद्ध संपून 5 पांडव अश्वमेधाची शिडी करून स्वर्गात निघालेले आहेत. द्रौपदी सोबत होती आणि त्यांच्या सोबत एक कुत्रा होता. आणि त्या कुत्र्याला सगळे द्रौपदी पहिली मूर्छित झाली, बेशुद्ध झाली. करता करता एक पांडव मूर्छित झाले. फक्त युधिष्ठिरच्या कुत्र्याला घेऊन स्वर्गाच्या दारापर्यंत गेला. कारण युधिष्ठिर आयुष्यामध्ये कधीच खोटा बोलला नव्हता. अश्वत्थामा मेला, नरो वा कुंजरो वा, हत्ती मेला का माणूस मेला मला माहिती नाही, पण मेला अश्वत्थामा. पण हत्ती मेला का माणूस मेला, मी एवढी चूक फक्त होती आयुष्यामध्ये त्याची. आणि म्हणून स्वर्गाच्या दारापर्यंत युधिष्ठिर पोचला. युधिष्ठिरच्या सोबत कुत्रा आहे. त्या कुत्र्याला हसवून लावलं. म्हणून म्हणायचं काय, ते 5 पांडव अश्वमेधाची प्रवास निघालेला आहे. आम्ही युद्ध जिंकलेलं आहे. प्रवास निघाले, शिडी अश्वमेधाची करून स्वर्गात गेलेला आहे. म्हणायचे काय, तेव्हा निघाला संगाती, तेव्हा निघाला संगाती, याला नाही हो भूतका. तेव्हा निघाला संगाती, याला नाही हो भूतका. नाही हा कुत्र्याला मार, नाही हा कुत्र्याला मार, मला नेहमीच धाडतोय. नाही हा कुत्र्याला मार, मला नेहमीच धाडतोय. बुवाला मी बोलत नाही, तुम्ही कुत्री का बुवा, आणि तुम्ही असं सांगा मला. कारण त्याने मला लय लपंडाव करणारे बुवा आहे, गडची तुम्ही लगेच इकडे करतात असले बुवा आहे. ते मला सांगतील की द्रौपदीचं आणि अर्जुनाचा संघ झाला, चपला पडला, कुत्री नव्हती बुवा, कुत्राच होता. तो कुत्राच होता, ती कुत्री नाही. तुम्ही कुत्री का, मी गाडव घालाय, तुम्ही गाडवी गायची. मी कुत्रा घालाय, तुम्ही कुत्री गायची. आता कावळा गातो, तू चिमणी का. पण मी पुरुषच बोलणार बुवा, तुमच्या हिंमत आहे. तुम्ही आज स्त्री भाषेतच बोलायचंय मला. कारण पहिले चुकलाय तुम्ही काळकाई गाऊन, काळकाई गाऊन तुम्ही पहिले चुकलाय म्हणून कावळा गायचा. म्हणजे काय हो दीवाना, दीवाना मैं तेरा दीवाना, मोहब्बत क्या है अब ये जाना.
बघा काळा व तुम्ही नाही काळा हा काळा कावळा अहो काय ह्याची गायकी काय ह्याची गायकी आहे का लायकी कसला हो याचा गळा काळा काळा हा काळा लोकांच्या हृदयात घुसावं लागतं तेव्हा पाणी लोकांना आवडतं हा आणि कोण पुढे कुठे घुसलाय आज हृदयात कोण घुसणार आहे बुवा ते उद्या सकाळी तुमच्या पब्लिकला विचारा तुमचीच पब्लिक आहे मैदान तुमचं आज पब्लिक तुमची पण बाजी सचिन बुवा मला काय म्हणतोय एकच हवा आणि सचिन बुवा माझे गुरुबंधू आहेत दादांच्या माध्यमातून या ठिकाणी 200 रुपयाचे पारितोषिक म्हणायचं आहे काय बघा रातभर कार्यक्रम रातभर केला मला मी पण असं बोलतो रातभर केला पण आज नाही केला म्हणजे कार्यक्रम रात्रभर केला पण लोकांच्या डोक्याचं घुसलं पाहिजे ना विषय कसा आहे मी पण बोलतो मी भाषा अद्भीनच वापरतो म्हणून समाज मला बोलवतोय याचं कारण ते आहे मी अद्भीनच बोलतो अजून कोणा मी आवाज करतोय हे म्हणतात तेच ही प्रत्येकाच्या पालन पोषण जसं होतं तर मी त्याच्या आई वडिलांना अजिबात दोष देणार किंवा मला गुरु घराण्याला नाही आज त्याच्या घराण्यामध्ये काय माझं हेच म्हणणं आहे बुवा समाजामध्ये वेळ लागेल पण चांगलंच तुमच्या या हुल्लडबाजीला जास्त दिवस लोक विचारणार नाही हे मी त्यांना अनेक वेळा कार्यक्रमातून सांगितलेलं आहे हुल्लडबाजी 4 दिवसाची पोपटपंची भक्त आहे समाजात चांगलंच निघतो थोडा वेळ लागतो पण चांगलंच समाजामध्ये निघतं आणि पेरलं जातं आणि शुद्ध बीजापोटी मग अशी कोणीतरी दादाने सांगितले फळे रसाळ गोमटी तुम्ही जर चांगलं बीज पेराल तरच चांगलं फळ तुम्हाला मिळेल हे सांगतात माझ्या साधू संतांनी अनेक लोकांनी सांगितलेलं आहे जर वाईट पेराल तर फळ कशी चांगली येतील हा महत्वाचा मुद्दा आहे म्हणून शेवटचं गाणं जास्त वेळ नाही करता बघा कार्यक्रम 1.5 तास करा 2 तास करा सुपारी तेवढीच आहे मी दादांच्या शब्दासाठी कार्यक्रम केलेला आहे दादांनी मला फोन केला आणि त्यांच्या शब्दाला मानलं आजचा कार्यक्रम हा पैशासाठी मुळीच नाही बुवांनी दादाने सांगितलं बुवांच्या माध्यमातून बुवांच्या वतीने फोन आला
आणि आज त्यांचा मान राखूनच कार्यक्रम करतोय. जास्त काय गोवाला त्रास करीत नाही. तशी दसऱ्यामध्ये पुन्हा कुठेतरी माझ्या याला भेटली जोडी म्हणून म्हणायचं काय गोवानी शाहीर आहेत या अनेक या ताळदेव घराण्यातील नामवंत शाहीर बाबूराव कदम. मी पण कदम आहे. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी निसली माहेरची साडी. मग बघता बघता किती वर्ष झाली, बघता बघता अनेक वर्ष झाली. बाबूराव तुम्हाला जाऊन